रंगानी चेडू. आता तरी ओळखलास. तर चला आज आपण 31 साजरा करीत आहोत आणि नवीन वर्षाचं स्वागत करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण गणपतीच्या गाण्याने आणि गणपतीच्या नावाने सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. ओ विश्वाचा पालनहारी, महिमा तुझी देवा आहे न्यारी. तू विश्वाचा पालनहारी, महिमा तुझी देवा आहे न्यारी. माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा मोरया रे. टाळ्या. आता आपण आजोबांच्या फोटोला आणि देवाऱ्याला हार घालायला चीफ गेस्टला बोलवतो. आमंत्रण करतो. आजी आहे आणि सरोज काकी. आणि आता देवाला हार घालून आणि पूजा करून झाली आहे. तर आता आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर आपण कार्यक्रमाच्या सुरुवातीसाठी देवीचं गाणं करणार आहोत. त्याच्यासाठी आपण येत आहे तुमच्या लाडक्या स्नेहा परब. नाही नाव तुझं ओठानं, नाही सुद्ध मला तनाची, भरले रूप तुझं डोल्यानं. आयलो पायाशी आई तुझे, घे मला पदरान ग, घे मला पदरान. पालखीला नाचिन गुलाल उधळून चैताचे महिन्यान ग. छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी नाजुक सी अच्छी सी आई कोई परी. पालने में ऐसी तू झूलती रहे, खुशियों की बहारों में घूमती रहे. गा के मुस्कुरा के संगीत की तरह, ये तो लगे रामा के गीत की तरह. रा रा रू रा री रा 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 रू, रा रा रू रा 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 रू. तर आता ना देशाचं गाणं करूया. त्याच्यासाठी दुरू बोलूया. छोटा मालवणी जी येतोय. आणि हा तो छोटा मालवणी झील आहे, त्याची तो ओळख करायची राहिलीच. हा ग सोनम, ओळख करायची राहिली. तर टाळ्यांनी बोलवूया दुर्वांग परबला. आला. तुझं गाण्याचं नाव काय आहे? अरे बोल. सुना जोरसे दुनिया वालो. सुनो जोर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. हिंदुस्तानी हमने कहा है, तुम भी कहो. हमने कहा है, जो तुम भी कहो. चलते शरारे हैं, पानी के धारे हैं, हम काटे कटते नहीं. जो वादा करते हैं करके निभाते हैं, हम पीछे हटते नहीं.
वक्त है, उम्र है, जोश है और जान है, राज के नाम से देश तो अपनी शान है। हमने कहा है जो तुम भी कहो। मस्त डान्स केलाय दुर्वाने. हा खूप लय छान. तुम्हाला दुर्वांचा डान्स कसा वाटला? मी तर शाळेतच पाहिला होता, मला खूप आवडला. न शिकवता मस्त केला. टीचरनेच काय ते 2-3 दिवस शिकवलं तेवढंच, पण छान डान्स केला. दुर्वांचा डान्स हा चांगला आला आहे. डान्स बघता बघता दीदीला झोप आली. कुर्वांचा नाच आमच्या सगळ्यात भारी झाला. आणि एका चीफ गेस्ट दुर्वांचा डान्स आमचा सर्वात भारी डान्स एकदम. आणि तर सर्वांना छान वाटला. तर आता मी येतोय डान्स करायला. तुझ्या गाण्याचं नाव तरी काय ते तरी सांग. ते 3 गाणे मिक्स आहेत. अच्छा. जो तुझे यार दिल में बजी गिटार, देखा जो तुझे यार दिल में बजी गिटार, छलका आंखों से प्यार दिल में बजी गिटार, छा रहा कैसा ये नशा रे, आ रहा जीने का मजा रे, अरे रे रे मैं तो गया रे, दिल भी गया रे, अरे रे रे मैं तो गया रे, दिल भी गया रे, अरे रे रे मैं तो गया रे, दिल भी गया रे, डन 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 दिल भी गया रे, डन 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 डन. ओय हवन कुंड मस्तो का झुंड, ओय हवन कुंड मस्तो का झुंड, ओय हवन कुंड मस्तो का झुंड, सुनसानी रात अब ऐसी रात, रख दिल पे हाथ हम साथ साथ बोलो क्या करेंगे, अरे हवन करेंगे, हवन करेंगे, हवन करेंगे, हवन करेंगे, हवन करेंगे, हवन करेंगे. धोता नाता धोता सुखाता, सारे ऑर्डर बचाता, परेड धब नाता धोता सुखाता, सारे ऑर्डर बचाता, तभी तो फौजी कहलाता, परेड लपाट सूड लपाट सूड लपाट सूड नाटू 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 नाटू. सिद्धांचा डान्स कसा झाला ते सांगा कमेंट मध्ये. आणि आता आपण ह्या जणांकडून विचारूया की माझा डान्स कसा झाला. 10 जणांकडनं. मस्त मस्त झालो. दादाचा डान्स चांगला झाला. कसा झाला डान्स? सिद्धांत माझा नाच चांगलाच झाला मस्तपैकी. दादाचा डान्स मस्त झाला. वाव मस्त झाला, एक नंबर झक्कास. सिद्धांतचा डान्स हा चांगला आणि अप्रतिम असा झालेला आहे. ह्या प्रकारे आपल्या फॅमिलीने सांगितलं आहे की माझा डान्स त्यांना कसा वाटला. तर मग आता आपण पुढच्या डान्सरकडे जाऊया. तर आता डान्स करते सोनम. काय बोलू, माझ्या डान्सचा उद्धार होय आणि आता मी करणार आहे. अरे असं काय करताय, डोळ्यात बोलताय है, दिल में क्या क्या शुरू, लुप छुप देखे आंखों में झाके है, दिल में क्या क्या शुरू, कहता तेरा कहता है दिल तेरा हश्क गरम, बाय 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 बाय, उधाळ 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 हो, उधाळ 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 हो, उधाळ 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 हो, उधाळ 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 हो. पहिला प्रश्न आहे, सीतेच्या वडिलांचे नाव सांगा. राजा दशरथ. मग मी बोलली महाशिवरात्री कोणत्या तारीखला आली आहे? 12 मार्च काहीतरी रे. जवळपास असली तरी जायचा. 12 मार्च. 12 फेब्रुवारी. बोलली ना मी फेब्रुवारी. बाकीला एक point. इंद्रधनुष्य 7 रंगाची नावे सांगा. Violet, indigo, blue, green, yellow, orange, red. Very good. रामाच्या वडिलांचे नाव
अरे हा दशरथ राजा. दिला तो पॉइंट मला दे. ह्या वर्षी IPL मध्ये सर्वात जास्त गोली कोणत्या प्लेअरला लागली? कारण तो मस्त खेळतो म्हणून. 2022 मध्ये नवरात्री कोणत्या तारीखला होती? दिवस पुढे जावा. मम्मी खरोखर 4 तारीख? अरे सप्टेंबर मध्ये होती रे. महिना सप्टेंबर होता. बरोबर. महिना सप्टेंबर होता. हे 4 तारखेला. 26 तारखेला. ह्याच्यात विनर झाली सोनम. आता सिद्धांचा आणि काकीचा डान्स होणार आहे. तर कोणता डान्स करणार आहे? तुझ्या मिला. अच्छा, तर ड्युएट आहे. साथ तेरे है ना, ढूंढते तेरी गली, मुझको घर मिला. आबुदाना मेरा, हाथ तेरे है ना, ढूंढते तेरा खुदा, मुझको रब मिला. तू जो मिला हो गया मैं काबिल, तू जो मिला तो हो गया सब हासिल. हाँ, मुश्किल सही आसान हुई मंजिल. धड़कन मैं सब कुछ दे दूं तुझे, तो तेरी बायली कर दे मला. सब कुछ दे दूं तुझे, जो तेरी बायली कर ले मला. मुझको बना ले तेरी कारवारिन, राजा तू बन जा मेरा दादला. हाय, मुझको बना ले तेरी कारवारिन, राजा तू बन जा मेरा दादला. मेरा दादला, मेरा दादला. आता सिद्धांत आणि काकीने डान्स केला. तर आता अजून एक ड्युएट परफॉर्मन्स करायला येतात श्रीकांत काका आणि सरोज काकी. तर जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीत लावून बाळा काजळ घाला डोळा. उंची अंगडे घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. गाली तीत लावून बाळा काजळ घाला डोळा. उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. राजसरूपड डोह टोपड पाहून सुख गोपाळा. लिंबलो न उतरा लवकर दृष्ट लागल बाळा. काय गो सांगू तुका माझ्या मालवणची माती. काय गो सांगू तुका माझ्या मालवणची माती. आंब्याचा गोडवा गाडी घरांची माठ चालती फिरती अजब चाल. धावत जाते गावोगाव. शेवगावचे गजानन महाराज, शिर्डीचे साई, श्रीकांतरावांचे नाव घेते भार्गवची आई.
माझं मालवणचं गाव हो. ये मौसम नदी का किनारा, ये चंचल हवा, कभी ख्वाब में भी न तू मुझसे रूठे, कभी प्यार का ना ये बंधन न टूटे, तुम्हें दिल दिया. अरे बापरे, वो दिल देने वाला दिख नहीं रहा है. गिफ्ट डिस्ट्रीब्युशन आहे, त्याच्यासाठी आजी आणि काकीला चीफ गेस्ट म्हणून बोलवलंय आणि भार्गवला गिफ्ट घ्यायसाठी बोलवलेलं आहे. भार्गव प्लीज यावे. चला चला गिफ्ट घ्यायला या बाजूला आहे ना काकी कमकीन. चिन्मयला रिक्वेस्ट आहे की तिने यावे. ये चिनू, ये कमान चिनू, काय पण बेबी काय पण. 2022 मध्ये पहिल्यांदा डान्स केलेला आहे. या गे शाळेत जाय काय दाखवूया तरी. हे बघा शाळेत अभ्यास करायचो हा. काका मस्त मस्त. हा बघ, हे बघ चिन्मयी नाव लिहूया. चिन्मयी विथ स्माइली. आणि हे बटन दाबायचं. खोललं. दुर्वांग प्लीज ये गिफ्ट घ्यायला. दुर्वांगी 2022 मध्ये डान्सचा फर्स्ट टाइम तो पण. घ्या दुर्वांगला ही रिमोट वाली कार आरसी कार सीडीचा आणि स्नेक अँड झाड आणि लुडो मिळालं. चला दुर्वांग, तुझं मनोगत सांग. तुला हे गिफ्ट मिळाल्याबद्दल काय वाटलं? खूप चांगलं. मी सिद्धार्थला इन्व्हाइट करते की त्याचे गिफ्ट येऊन घ्यावे. या सिद्धांत एकदम बेस्ट डान्सर आहे. आणि मग त्याला बॅग मिळाली. तुला बॅग मिळाली नाही असं तुला काय वाटतं? दरवर्षी 31 साजरा करतो. तुझं मनोगत सांग. मगाशी काकांनी सांगितलं ना, सांग खरं सांग. अरे बॅग नाही रे. तर आता आपण सोनमला बोलवूया. चला या यावे. फर्स्ट टाइम सोनमने अँकरिंग खूप चांगली केली, कॉन्फिडंटली केली, न लाजता केली, न फंबल करता केली आणि कोपऱ्यात न जाता केली. त्याच्यामुळे न रडता स्पॉन्टिनियसली घेतलं तिने. आता तिला सगळं कळायला लागलेलं आहे. आता तुझं मनोगत सांग. तुला काय वाटतं 31 बद्दल? कारण सगळ्यात जास्त एक्सायटेड सोनम असते. माझा अनुभव. हा आता तू सांग. हा चालू. हा सांग. मी प्रत्येक वेळेला रेडी असते पण तुम्ही कोण माझी हेल्पच नाही करत. ते कंप्लेंट बॉक्स नाही करायचं. कंप्लेंट आहे. तुला काय आवडतं सांग. 31. मला 31 आवडतं कारण फॅमिली गेट टुगेदर होतो, नाहीतर कधीच नाही होत. सगळ्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी आपलं 31 बद्दल मनोगत सांगायचं. तर मी पण सांगते. 31चा प्रोग्राम दरवर्षी श्रीकांत परब आणि सोनम परब हे जोशमध्ये करतात. त्यांची एक्साइटमेंट गगनाला मावलेली असते की 31ला काय करायचं, काय गिफ्ट घ्यायचं, अँकरिंग कोणी करायची, डान्स किती बसवायचे, किती करायचं, मग नाश्त्याला काय ठेवायचं, जेवायला काय करायचं, ह्याची जी एक्साइटमेंट असते ना ती डिसेंबर महिना चालू असल्यापासून असते. आणि नंतर काय बोलतात ना 31 एकदम सुरळीत झाला की त्या दोघांना खूप जास्त आनंद होतो. बोलवतो माझ्या मम्मीला म्हणजेच अंजली परबला. ह्या अंजली हे काय देते? कढई. याच्यामध्ये मम्मीने मला काहीतरी बनवून द्यावं. बोल सिद्धांत, बरोबर की नाही? वॉरंटी सकट कढई. धन्यवाद. आता तुझं मनोगत. ती कापलाच होया. अरे आजीचं मनोगत नंतर. आज 31 मला खूप आनंद होतो कारण आम्ही पण म्हणजे तयारीत असतो की डान्स कुठला करायचा, काय आम्हाला काय डान्स जमत नाही तरी पण प्रयत्न करतो आणि सगळ्यांबरोबर म्हणजे आनंदात एकदम साजरा करतो आम्ही 31. आणि आता आपण बोलवूया मोठ्या काकींना म्हणजे म्हणजे मम्मीला.
31 हा दिवस खूप आवडतो. माझ्यापेक्षा जास्त माझ्या सोनमलाच आवडतो, पण मलाही आवडतो कारण आम्ही कितीही काही असलं तरी सगळे एकत्र येतो, एन्जॉय करतो आणि लहान मुलांना आम्ही काहीतरी शिकवून त्यांची तयारी करून म्हणा, डान्स करून म्हणा, वेळात वेळ काढून हा जो आनंद असतो ना तो आम्हाला वर्षभर पुरून खायचा असतो. तसं परब किचनमध्ये आम्ही जेवण करतो. तर आता आपण बोलवतो माझ्या पप्पांना, म्हणजे प्रदीप, त्यांना बोलवूया. जरा nervous झाला त्या पप्पांचं नाव घेतल्यावर. परब किचन यांचे आभार आहे. मी भारावून गेलेलो आहे. माझ्यामध्ये काय शब्दच राहिलेले नाही आहे मनोगत करण्यापुरतं. त्याबद्दल मी परब किचन मी 23मध्ये प्रयत्न करेल की माझे मनोगत जे का असेल ते मी बाहेर काढण्याचं. हे गिफ्ट आता शिल्पा काकी आजीला देणार आहे. त्याच्यात टोमॅटोची पाकिट आहे, टोमॅटो सूपची आणि डेटॉल साबण आहे. आजीला युजफुल असा गिफ्ट दिलेला. हा आवडतो. असाच वर्षांवरच करीत जा बाबा. सगळ्यांका करू द्या, पोरग्यांका खुशीत ठेव.